38 वर्ष आहे, त्या आधी मी आयुर्वेदाचा डॉक्टर आहे. 83 साली मी BAMSC डिग्री घेतली नागपूरच्या गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेजमधून. एक वर्षभर प्रॅक्टिस केली आणि नंतर मी या क्षेत्रात आलो. आयुर्वेदाशी आता संबंध आहे तो वाचनापुरता. माझे काही मित्र जे बऱ्यापैकी किंवा खूपच चांगल्यापैकी आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात, त्यांच्याशी चर्चा संवाद, काहीतरी लोक किंवा नवीन काही औषधं बिषधं याबद्दल चर्चा, ते लोक मला माहिती देत असतात, इतपत आहे. बेसिक टर्मिनॉलॉजी आणि आयुर्वेदाची जी काही तत्व आहेत ती डेफिनेटली डोक्यात आहेत, कारण 50% पासिंग आम्हाला होतं, त्यामुळे अभ्यास खूप करायला लागायचा आणि ते अजून तरी गेलेलं आहे, 10% तरी शिल्लक आहे. असो, गमतीचा भाग. पण मोहन कुलकर्णींच्या माध्यमातून रविकिरण कुलकर्णी मी या क्षेत्रात असल्यामुळे बऱ्याच गोष्टी जसं प्रमोट करण्याला किंवा जाहिरात करण्यासाठी माझ्याकडे येतात, त्याचप्रमाणे रविकिरण कुलकर्णी माझ्याकडे ह्या प्रॉडक्टसाठी आले आणि मग माझी उत्कंठा म्हणूया किंवा अभ्यास म्हणूया हा जागृत झाला. थोडासा परत मागे जातो. 2 वर्षापूर्वी जेव्हा लॉकडाऊन डिक्लेअर झाला, तुम्हाला सगळ्यांनाच हा पिरियड सगळा छान आठवतो, जो आमच्या क्षेत्रासाठी फारच भयावह होता, कारण आमचं क्षेत्र पूर्णपणे ठप्प झालं होतं, बंद झालं होतं. मला नीट तारीख आठवते, 17 मार्चला मी लास्ट शूटिंग केलं आणि 22 मार्चला रात्री मित्रांहो असं झालं आणि बंद झालं सगळं. आणि त्यानंतर आमची शूटिंग आणि प्रयोग आणि सगळं प्रमाण होतं आणि त्या सगळ्या फिल्ममध्ये माझे स्वतःचे आई वडील वयोवृद्ध, आत्ता वडील माझे 92 वर्षाचे आहेत आणि आई 82 वर्षाची होऊन मागच्या वर्षी गेली. या सगळ्या फिल्ममध्ये तो लॉकडाऊन, माझं क्षेत्र, घरचं हे स्ट्रेस, या स्ट्रेस सगळ्या गोष्टींमुळे मलाही माइल्ड डायबिटीस डिटेक्ट झाला, टाईप 2 ज्याला आपण म्हणतो तो डायबिटीस. आणि मी त्याच्यावरती ट्रीटमेंट सुरू केली होती. माझे ऑफकोर्स माझे या क्षेत्रातले सगळे मित्र असल्यामुळे मला ते सोपं दिलं डायग्नोज करणं त्याच्यावर. त्यानंतर मी मुद्दाम थोडासा मागे गेलो आणि परत आता इथे येतो. त्यानंतर रवी कुलकर्णी जेव्हा या प्रॉडक्टबद्दल मला सांगायला आले तेव्हा त्यांचे उद्देश मला आवडले. एक तर मगाशी जो प्रसाद सरांनी उद्देश सांगितला की औषध स्वस्त आहे, हे औषध तुम्हाला तळागाळापर्यंत पोहोचवायचं आहे, कारण त्यांची मला एव्हाना कळलं होतं या औषधांसाठी साधारण पैसे किती लागतात वगैरे असं, आणि तो किती पहिल्यांदाच तुम्हाला घाबरवून अधिक स्ट्रेसमध्ये अजून नेतो. तर या सगळ्या प्रकारामुळे एकतर हे औषध त्या थरापर्यंत जाऊ शकेल, ते उपयुक्त आहे. आणि मग मी त्या कंटेंट्सचा अभ्यास केला माझ्या पद्धतीने, मी आयुर्वेदाचा डॉक्टर असल्यामुळे. आणि मग मला असं लक्षात आलं की यातले जे तुरट आणि कडू पदार्थ आहेत, बेसिकली आयुर्वेदामध्ये डायबिटीज हा प्रमेह म्हटलं जातं त्याला, आणि त्याच्यामध्ये चिकट पदार्थ जो शरीरात असतो तो कमी करायचा असतो, आणि तो चिकट पदार्थ तिक्त म्हणजे तिखट नाही, तिक्त म्हणजे कडू आणि कषाय म्हणजे तुरट, हे दोन रस हा क्लेद शरीरातला कमी करतात. माझी अभ्यास पण केलेला होता, मी थोडस रिन्यू पण केलं माझा अभ्यास, आणि मग माझ्या लक्षात आलं की इथले सगळे जे कंटेंट्स आहेत हे ह्याच गोष्टी कमी करतात. आणि आता तुम्हाला प्रूफही प्रसाद सरांकडून मिळालं की याच्या क्लिनिकल ट्रायल्स पण त्याबाबतीत झालेले आहेत. तर या प्रकारचा हा सगळा अभ्यास त्याचा मी थोडासा केला, त्याच्यावरच्या काही गोष्टी ऐकल्या वाचल्या. त्यात एक इंटरेस्टिंग गोष्ट मला कळली, ती तुमच्याशी शेअर करतो. कितपत खरी आहे खोटी आहे मला माहीत नाही, किंवा त्याच्यावर विश्वास नाही ठेवायचा. काही गोष्टी आपल्याला पटाव्या किंवा कळाव्या किंवा आपण त्या अनुसराव्या म्हणून सांगितल्या जातात. शंकराला बेल आपण जो वाहतो तो का वाहतो याचं एक गमतीशीर गोष्ट मला कळली की बेल हा तुरट रसात्मक आहे आणि शंकराकडे सतत गंगा असते. आणि डायबिटीसमध्ये पॉलियुरिया हे एक लक्षण सांगितलेलं आहे, त्याला खूप जास्त युरिनेशन होतं आणि ते कमी करण्यासाठी आणि तुमचे इन्शुलिन लेवल वाढवण्यासाठी आणि शुगर कमी करण्यासाठी असं आयुर्वेदा ट्रीटमेंट दिली जाते. ही जी औषधं आहेत ही पॉलियुरिया कमी करते, तुमचं शुगर कंट्रोल करते, कडू रस आहे त्याच्यात. तर त्यासाठी ते रूपकात्मक आहे की शंकराकडे खूप पाणी असतं आणि ते कमी व्हावं म्हणून त्याला बेल व्हायचा आणि तो बेल त्याला व्हायचा आणि स्वतः मात्र सेवन करायचा, अशी ती गोष्ट थोडीशी आहे.
गुप्ते नावाच्या एका खूप मोठ्या आयुर्वेदाचार्यांच्या पुस्तकात कुठेतरी ती वाचायला माझ्या मित्राचे आले आणि त्यांनी मला सांगितले असो हा एक कवितेचा भाग. पण गणपतीला आपण दुर्वा वाहतो त्या सुद्धा त्यासाठीच असतात असं मी ऐकलं त्या गोष्टीच्या मागे की पित्त खूप जास्त असतं आणि दुर्वा पित्त कमी करतात असो. आपलं त्या औषधातून निघायचं आहे पित्तावरचं त्यानंतर दुर्वा ठेवा. तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास केल्यानंतर मग आता मी आत्तावर येतो की मग हे औषध मी घ्यायला सुरुवात केली. मी गेले 15 दिवस झाले असतील गुरुपणे मला भेटले त्यानंतर आणि मग मी औषध घ्यायला सुरुवात केली. आणि मग त्याचा आता पहिला गुण जर मला काही फरक जर जाणवला असेल तर मला या औषधामुळे रिलॅक्झेशन सुरू झालं. म्हणजे मला सकाळी खूप हलकं वाटायला झालं ज्याला आपण म्हणतो ते. आणि महिन्याभरात मला वाटतं असे बाकीचे गुण पण मला दिसते. असो मला स्वतःला या औषधावर विश्वास बसलेला आहे. या औषधामागचे उद्देश या औषधामागचा जो इतिहास आहे तो आजोबांचा जो अभ्यास होता तो त्यांनी जे काय प्रूव्ह केला आहे ते आणि मी स्वतः सुद्धा या औषधाच्या कंटेंटचा जो काय अभ्यास केला आहे तो हे मला सगळ्यात आवडलं पटलं. आणि म्हणून मग हे औषध माझ्या माध्यमातून जर का लोकांपर्यंत पोहोचणार असेल तर तो डेफिनेटली मला आनंद देणारा भाग असेल.